नमस्कार बालमैत्रिणींनो. नमस्कार सर. कशा आहात? छान. मजेत आहात ना? वा वा वा, छान. आपण स्वतंत्र भारतात राहतो, आहे का नाही? परंतु तुम्हाला माहिती आहे आपल्या देशाला स्वातंत्र्य कधी मिळालं? फरीना सांग बरं. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं. मग आता भारती, तू सांग बरं, 15 ऑगस्ट 1947 पूर्वी आपल्या देशावर कोणाचे राज्य होते? ब्रिटिशांचं राज्य होतं. कोणाचं राज्य होतं? ब्रिटिशांचं. त्यांनाच आपण इंग्रज पण म्हणतो, बरोबर आहे ना? हा, मला सांगा बरं, मग हे ब्रिटिश आपल्या देशातून निघून गेले, त्यानंतर आपल्या देशाचा कारभार आपल्या देशातील लोकांच्या हातात आला, बरोबर आहे का नाही? बरोबर. मग तेव्हापासून आपल्या देशामध्ये दोन महत्त्वाचे राष्ट्रीय सण साजरे करायला सुरुवात झाली. मग एका राष्ट्रीय सणाचं नाव सांग बरं तू. प्रजासत्ताक दिन. बरोबर. किती तारखेला साजरा करतो आपण? 26 जानेवारी. शाबा, छान उत्तर दिलं. आता तुला प्रश्न. आता मला सांग, दुसरा राष्ट्रीय सण कोणता साजरा केला जातो? स्वातंत्र्य दिन. बरोबर. आणि स्वातंत्र्य दिन किती तारखेला साजरा केला जातो? 15 ऑगस्ट. पहा, आपल्या भारतीयांच्या दृष्टीने 15 ऑगस्ट हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे, कारण 150 वर्षाची इंग्रजाची जुलमी राजवट त्या दिवशी संपली आणि आपल्या देशाचा कारभार आपल्या लोकांच्या हातात आला, हे तुम्हाला माहीत आहे. मग त्यानंतर आपल्या देशाचा कारभार कोणत्या पद्धतीने सुरू झाला बरं? व्हेरी गुड, लोकशाही पद्धत. खूप छान उत्तर दिलं. वा वा वा, धन्यवाद. चालन, यानंतर भक्ती पुढे ये बरं. मी फळ्यावर काही प्रश्न लिहिलेत, आता भक्ती आपल्याला पहिला प्रश्न वाचून दाखवेल. मोठे निवास. संसदीय शासन पद्धती म्हणजे काय? छान वाचलं. त्यानंतर दुसरा प्रश्न भारती वाचेल. भारती ये बरं पुढे. हा, माईकडे पाहून वाचायचं अगोदर. हा, भारताचे प्रधानमंत्री आहेत पण अमेरिकेचे प्रधानमंत्री का नाही? वा वा, भारताचे प्रधानमंत्री आहेत पण अमेरिकेला प्रधानमंत्री नाहीत. पहा, आपण वेगवेगळ्या बातम्यामध्ये ऐकतो, आहे का नाही? वृत्तवाहिनीवर ऐकतो, रेडिओवर ऐकतो, भारताचे पंतप्रधान यांनी काय काम केलं ते बातम्यामध्ये असतं. मग सांगा बरं मला, भारताचे पंतप्रधान कोण आहेत सध्या? माननीय नरेंद्र मोदी. रुपाली तू ये बरं, तिसरा प्रश्न वाच बरं. संसदीय शासन पद्धती आणि अध्यक्षीय शासन पद्धती यात फरक काय आहे? व्हेरी गुड. संसदीय शासन पद्धती आणि नंतर काय आहे? अध्यक्षीय शासन पद्धती. अशा दोन शासन पद्धती आहेत, यात काय फरक आहे? हा, तोच फरक आपण या पाठातून समजून घेणार आहोत. बालमित्रांनो, मैत्रिणींनो, आपण या ठिकाणी ही माहिती घेतली की 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्या देशाला इंग्रजांच्या जोखडातून स्वातंत्र्य मिळालं, त्यानंतर आपल्या देशाचा राज्यकारभार आपल्या भारतीयांच्या म्हणजेच भारतीय जनतेच्या हातात आला आणि प्रत्यक्ष लोकशाही पद्धतीने 26 जानेवारी 1950 पासून त्या ठिकाणी कारभाराला सुरुवात झाली. मग मला या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे की प्रत्येक देशातील शासन पद्धतीचं स्वरूप हे वेगवेगळं असतं. बघा, जगामध्ये अनेक देश आहेत, प्रत्येक देशाचं शासन करण्याची जी पद्धत आहे ती वेगवेगळी असते. मग जसे भारताची संसदीय शासन पद्धती भारतामध्ये आहे, भारतामध्ये प्रधानमंत्री हे कार्यकारी प्रमुख आहेत. याच्या उलट अमेरिकेमध्ये जर आपण पाहिलं तर त्या ठिकाणी अध्यक्षीय शासन पद्धती आहे. म्हणजेच काय? तर त्या ठिकाणी त्या देशातील जे राष्ट्राध्यक्ष असतात ते त्या ठिकाणी कार्यकारी प्रमुख असतात. हा फरक त्या ठिकाणी आपल्याला अभ्यासायचा आहे. आणखी काय काय फरक असतो? काही देशांमध्ये राजेशाही आहे, काही देशांमध्ये हुकुमशाही आहे, काही देशांमध्ये अध्यक्षीयशाही आहे, काही देशांमध्ये लोकशाही आहे. आणि लोकशाहीलाच दुसरं नाव आहे संसदीय शासन पद्धती. मग या ठिकाणी कोणत्याही शासन पद्धतीच्या 3 शाखा असतात. किती शाखा असतात? आम्ही
तीन शाखा असतात, त्यापैकी पहिली शाखा असते पहा कायदे मंडळ। मग हे कायदे मंडळ काय करतं? तर कायदे मंडळ त्या देशाचे कायदे तयार करण्याचं काम करतं। आणि कायदे मंडळाने तयार केलेले कायदे कार्यकारी मंडळ अंमलबजावणी करतं। म्हणजे पहा आपल्या भारताच्या दृष्टीने जर आपण विचार केला तर कायदे मंडळ म्हणजेच लोकसभा आणि राज्यसभा हे कायदे मंडळ आहेत। आणि कार्यकारी मंडळामध्ये आपण जर विचार केला तर प्रधानमंत्री आणि मंत्रिमंडळ हे कार्यकारी मंडळ आहे। कायदे मंडळाने तयार केलेल्या कायद्यांची अंमलबजावणी मंत्रिमंडळ आणि प्रधानमंत्री करतात। आणि तिसरं एक मंडळ आहे पहा प्रत्येक देशामध्ये असतं, तसं आपल्या देशामध्ये सुद्धा तिसरं मंडळ आहे आणि त्या मंडळाला न्याय मंडळ म्हणतात। कोणतं मंडळ गणेश? न्याय मंडळ। मग हे न्याय मंडळ काय करतं? तर न्याय देण्याचं काम करतं। पहा अशा प्रकारे या तीन शाखांमध्ये तीन शाखांचे कार्य ठरलेले आहेत, तीन शाखांच्या मर्यादा ठरलेल्या आहेत, तीन शाखांचा परस्पर संबंध ठरलेला आहे। मग कोणी ठरवलेला आहे हा संबंध? तर तो संबंध ठरवलेला आहे संविधान म्हणजेच घटनेने। घटनेलाच दुसरं नाव आहे संविधान। संविधान म्हणजेच आपल्या देशाचा राज्यकारभार ज्या नियमानुसार चालतो त्या नियमांच्या पुस्तकाला म्हणजेच त्या ठिकाणी त्याचा जिथं एकत्रित केलेले नियम असतात त्यालाच संविधान असे म्हणतात। मग मला सांगा बरं, भारताचं संविधान तयार करताना त्या ठिकाणी एक सभा निर्माण केली होती, त्या सभेचे अध्यक्ष कोण होते? संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? आम्हाला सांग बरं। बरोबर उत्तर, डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे संविधान सभेचे अध्यक्ष होते। म्हणजे संविधान तयार करण्याचं काम त्यांच्या अध्यक्षतेखाली झालं। आणि मग त्यामध्ये एक महत्त्वाची समिती होती की भारताच्या संविधानाचा मसुदा तयार करण्याची समिती होती, त्या समितीचे अध्यक्ष कोण होते? फरीना सांग बरं। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते। मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि त्यांचे समितीतले सर्व सहकारी यांनी मिळून भारताचं संविधान तयार केलं। आणि त्या संविधानानुसार म्हणजेच त्या संविधानाने तयार केलेल्या पद्धतीनुसार मग त्या पद्धतीचं नाव आहे संसदीय शासन पद्धती। आणि त्या संसदीय शासन पद्धतीनुसार आपल्या देशाचा राज्यकारभार सुरू झाला। मग आपण या पाठामध्ये भारतातील संसदीय शासन पद्धतीची ओळख करून घेऊया। धन्यवाद।